आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसी नेत्यांनी रामबाण इलाज सुचवलेला आहे। त्यांनी सुचवलेला उपाय जर केंद्र सरकारने अंमलात आणला तर आरक्षणासाठी कोर्टातली लढाई लढण्याची वेळही येणार नाहीये। पाहुयात काय आहे आरक्षणाचा रामबाण इलाज। राज्य सरकारने 2 महिन्यात मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका घेतली आहे। मराठा आणि कुणबी एकच असल्याचा मुद्दा मनोज सरांगे पाटलांनी सुरुवातीपासूनच मांडला होता। शेती करणाऱ्या सर्व जातींना आरक्षण असताना मराठा समाजाबाबत वेगळी भूमिका का घेतली जाते असा सवाल जरांगे पाटलांनी उपस्थित केला होता। मराठा आणि कुणबी भाऊभाऊ असल्याचं सरकारला पटवून देण्यात जरांगे पाटील यशस्वी ठरले। मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडत असल्यानं प्रमाणपत्राचा मुद्दाही आता मार्गी लागायला सुरुवात झाली आहे। तर ओबीसी नेत्यांनी कोर्ट कचेरी टाळण्यासाठी थेट केंद्र सरकारच्या माध्यमातून आरक्षणावर तोडगा सुचवला। वारंवार न्यायालयामध्ये जाण्यापेक्षा केंद्र सरकारने मदत करावी, केंद्र सरकारने 50% आरक्षणाची मर्यादा शिथिल करावी किंवा रद्द करावी आणि मराठा समाजाला न्याय द्यावा हा सर्वात चांगला मार्ग आहे जो कुठेही न्यायालयामध्ये स्टँड होईल आणि त्याला कोणी चॅलेंज करू शकणार नाही। केंद्र सरकारने आरक्षणाची 50% अट शिथिल करून आरक्षणाचा टक्का वाढवावा अशी मागणी बबनराव तायवाडे यांनी केली आहे। तर भविष्यात मराठा विरुद्ध ओबीसींमध्ये संघर्ष निर्माण होऊ नये यासाठी हरिभाऊ राठोड यांनी वेगळा पर्याय सुचवला। ओबीसीचं सब कॅटेगरायझेशन करून मराठा कुणबी आणि लेवा पाटील यांना वेगळं आरक्षण द्यावा आणि 12 बलुतेदारांची मागणी आहे त्यांना सुद्धा वेगळं आरक्षण देण्यात यावी माझी विनंती आहे। गायकवाड आयोगाचा अहवाल सुप्रीम कोर्टानं पूर्णपणे फेटाळलेला नाही तर त्यातील त्रुटी दाखवून दिल्या आहेत, याकडे दिलीप पाटील यांनी लक्ष वेधलं। जरंगे पाटील तर म्हणतायत की आम्हाला सरसकट कुणबी करा, खरं सरकार मात्र म्हणतंय की आम्ही तुम्हाला कुणालाही कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता तुम्हाला टिकणार आरक्षण देऊ, तर ह्याचं इंडिकेशन हे आहे। आरक्षणाचा टक्का वाढवल्यास कोणत्याही समाजात त्यांच्यावर अन्याय झाला अशी भावना राहणार नाही, त्यामुळे ओबीसी नेत्यांनी केलेली आरक्षणाचा टक्का वाढवण्याची मागणी केंद्र सरकार मान्य करेल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं। ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत।